बराबर आहे. हा तुझं नांगर बराबर आहे आणि हातोर नांगर नाही जागा या एक काम करायचं त्यांच्या सरळ भाज्या टाकते गमत भाज्या पंकेट टाकायचं ऐकून टाकून पाहिजे आणि चालणे का पंकेट आता मी वरते आता घेत मिरावाले पण मग पुढे आहेत हो मिरावाले पण आपला तू जरा मगती यायला पाहिजे तुझं पंक्ती गेलं तर पंकेट येते आमचं नांगर नाही ना जरा मगती ना बरोबर आता शिवचा फिरता यायला पाहिजे क्या इथंच घट गेली এটা সুদে করে নিক স্যার बाजूशी ना